दुध्या फुलाने घोसाळ घालून उपकार करता. काही नाही तेल घाला, सासव घालता. घोसाळ घालता. दुध्या फूल घालता. एक फूल घाल्यार ते घोसाळ्या उपकार येता बरी जाता. धांकून सोडटा. ಸ್ವಲ್ಪ जगवत तरी मीठ घालता. एक गाजर उद्दा घालय न्ही. ताजे उद्दा सोडलेलं घोसाळ्याचे उद्दा सोडलेलं. घोसाळ्या उपकार रेडी जाल्या. Do try this recipe and let us know your reviews in our comment section. Please support our channel with your likes and comments and share this video with your friends and family. Thank you.